नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मुळे आपलं लव यू जिंदगी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, आजचा विषय आपला थोडासा वेगळा आहे. प्रत्येक आई जे आहे ते स्वतःच्या मुलासाठी काहीतरी वेगवेगळं ट्राय करत असते. नवीन रेसिपीज प्रत्येक वेळेला मुलांना आवडतील, मुलांना पौष्टिक असतील अशा रेसिपीज ज्या आहे तर ती प्रत्येक आई बनवत असते. आणि माझाही मुलगा तर 6 वर्षाचा झाला आहे. थोडाफार वर्ष तो खायला लागला आणि तो खाईल आणि त्याच्या आरोग्याला, त्याला पौष्टिक अन्न त्याच्या पोटात जाईल म्हणून मीही सतत प्रयत्न करत असते. आणि आज मी अशीच एक रेसिपी बनवते आहे. तर मी आज आलू पराठा बनवते आहे आणि असं वाटलं की तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर करावी. चला तर बघूयात आलू पराठा. चला तर मग जवळपास 7 ते 8 बटाटे मी घेतलेत. ते मी कुकरमध्ये लावते आहे आणि त्यांच्या शिट्ट्या करते आहे. सगळ्यांसाठीच मी पराठे बनवते आहे, त्यामुळे मी जवळपास 8 बटाटे मी घेतले ते. आणि त्याची ज्या 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये ते बटाटे व्यवस्थित उकडतात. मी कुकरला लावून दिले आणि एकीकडे आपली कणिक जी आहे तर ती मी तिंबून घेतली आहे व्यवस्थित. आपण जी चपात्यासाठी जी कणिक मळतो तशीच आपल्याला कणिक जी आहे तर ती पराठ्यांसाठी मळायची आहे. व्यवस्थितपणे कणिक मळली आहे मी आता. आणि आता तोपर्यंत आपले बटाटे देखील उकडले ते व्यवस्थित सोलून घेतले ते आणि आता ते क्रश केले ते. ठीक आहे, व्यवस्थितपणे क्रश करायचे. ते फोर्कच्या सहाय्याने पटकन क्रश होतात. मी आता बाळासाठी करते म्हणून मी 2 बटाटेच व्यवस्थित एकदा क्रश केले ते. त्याच्यामध्ये मी थोडंसं ओवा ॲड केला आहे, पोटासाठी चांगला असतो म्हणून. आणि मीठ आणि थोडंसं नॉर्मली तिखट खातो म्हणून तिखट ॲड केलं आहे. आता तवा देखील आपला व्यवस्थित तापला आहे. आपण जशा पुरणपोळ्या करतो त्याचप्रमाणे जे सारण आहे तर ते मिश्रण आपण चपातीमध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थितपणे पोळी लाटायची आहे. हे मी आता सारण जे आहे तर ते व्यवस्थित कणकेमध्ये घातलं आहे आणि जो वरचा जो थोडासा कणिक जे शिल्लक येतं तर ते काढून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित आपण जसं पुरणपोळी लाटतो तसंच थोडंसं हलक्या हातानं व्यवस्थितपणे थोडंसं सुक्कं म्हणजे कोरडं पीठ जे आहे तर ते लावून व्यवस्थितपणे लाटायचं आहे. ठीक आहे, जास्त जोर द्यायचा नाही आहे. आणि आता हे आपला तवा तापला आहे व्यवस्थित. आता मी हा पराठा जो आहे तर तो व्यवस्थितपणे भाजून घेते आहे. कमी गॅसवरच भाजला तरी चालतो, परंतु घाई असते सकाळी सकाळी म्हणून मी थोडंसं मीडियम गॅसवरती व्यवस्थित भाजून घेते. छान भाजतो आणि पटकन भाजतो. ठीक आहे, नंतर दोन्ही साईडने व्यवस्थितपणे एकदा एका साईडने भाजल्यानंतर दुसऱ्या साईडने पुन्हा भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित, जोपर्यंत असा थोडासा लालसर कलर येत नाही तोपर्यंत. ठीक आहे, तोपर्यंत दुसरा पराठा मी लाटून घेते आहे. ठीक आहे, दुसरा पराठाही त्याच पद्धतीने आपल्याला करायचा आहे. आणि त्याचबरोबर साईड बाय साईड आता 2 पराठे जे आहेत ते मी बाळासाठी बनवते आहे आणि आमच्यासाठी थोडंसं तिखट जे आहे तर ते जास्तीचं ॲड करते आहे. आणि मग आमच्यासाठी देखील मी याच पद्धतीने पराठे जे आहेत तर ते बनवून घेणार आहे. आपल्याला आवडत असेल तर आपण त्याच्यामध्ये कांदाही ॲड करू शकतो. तसेच टोमॅटो जर आवडत असेल तर घालू शकतो. आणि कोथिंबीर टाकली तर कलर जो आहे तर तो छान येतो. तुम्ही लाल तिखटऐवजी तुम्ही हिरवी मिरची देखील वापरू शकता, परंतु माझ्या मिस्टरांना हिरवी मिरची चालत नाही, त्यांना आवडतही नाही आणि त्यांना त्रासही होतो म्हणून मी लाल तिखट घालते. आणि बाळासाठी देखील ते चांगलं असतं, म्हणजे जास्त तिखट होत नाही म्हणून मी लाल तिखट घातलं आहे. ठीक आहे, हा आपला पराठा जो आहे तो व्यवस्थितपणे भाजला आहे. डिशमध्ये आता मी काढून घेतला आहे. बाळाला देताना कधी सॉस लावते, कधी तुपासोबतही देते, तर कधी दह्यासोबत देते. चला तर मग आता आपला आलू पराठा तयार आहे आणि मी बघते आता माझ्या मुलाला तो आवडतो आहे का. तुम्हीही नक्की रेसिपी ट्राय करा आणि आवडल्यास कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.